मी आशा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे गोड तिखट। तर आजची आपली रेसिपी आहे चमचमीत वांग्याचं भरीत। वांग्याचं भरीत हा सगळ्यांना आवडणारा प्रकार आहे आणि वांग्याचं भरीत वेगवेगळ्या प्रकारे बनवलं जातं। तर आज आपण असंच वेगळं वांग्याचं भरीताचा एक प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे चमचमीत वांग्याचं भरीत। तर चला मग आजची रेसिपीला आपण सुरुवात करूया। वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत आणि वांग्याचं भरत्यासाठी ना अशी कवळी काटेरी आणि ताजी वांगी घ्यायची आणि वांग्यामध्ये ना असे 4 भाग करायचे आणि वांग पूर्ण कापून घ्यायचं। वांग्याचं देठ तसं ठेवायचं, फक्त शेंडा कापायचा आणि वांगे ना काळे पडणे म्हणून पाण्यात भिजत ठेवायची। आता वांग्याचं भरीत बनवण्यासाठी कोणते मसाले लागतात ते बघून घेऊ। इथे मी मसाल्यामध्ये घेतला आहे धने पावडर, हळद, गरम मसाला, लाल मिरची पावडर, मीठ, लसूण अद्रकची पेस्ट, बारीक चिरली कोथिंबीर, कढीपत्ता, बारीक चिरलेला टोमॅटो, तेल आणि मी वाटण बनवून घेतलेलं आहे। 2 कांदे मी भाजून अर्धा वाटी सुकं खोबरं भाजलं आहे आणि खडे मसाले टाकून मिक्सरमध्ये वाटण मी बारीक करून घेतलेलं आहे। तर आता सर्व मसाले तयार आहेत, तर वांग्याचं भरीत बनवायला आपण सुरुवात करूया। मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे, आता मी तेल टाकते। तेल छान गरम झालं ना तर त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेलं वाटण टाकून घ्यायचं आणि कढीपत्त्याचे 7-8 पान टाकून घ्यायची आणि फास्ट गॅसवर ना तेलामध्ये नाही वाटण चांगलं भाजून घ्यायचं। वाटण ना तेलामध्ये छान लालसर भाजलेलं आहे आणि वाटणाला तेल पण सुटलेलं आहे बघा। तर याच्यामध्ये ना 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आणि अद्रक लसूणची पेस्ट ना वाटणामध्ये अशी छान थोड्या वेळ भाजून घ्यायची। अद्रक लसूणची पेस्ट ना थोड्या वेळ भाजून घेतल्यानंतर ना याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा। हा टमाटर देखील ना एकदम मऊ असतं या वाटणामध्ये ना परतून घेऊ आपण। आता टमाटर पण याच्यामध्ये मस्त छान नरम झालेला आहे आणि सर्व वाटण वगैरे ना तेलामध्ये छान भाजलेलं आहे आणि या वाटणाला ना तेल पण छान सुटलेलं आहे। आता इथं गॅस कमी करायचा आहे। तर याच्यामध्ये ना 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायचं आणि मसाले पण ना तेलामध्ये छान असे परतून घ्यायची। सर्व मसाले तेलामध्ये छान परतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये थोडीशी ना कोथिंबीर टाकून घ्यायची। या कोथिंबीरला ना मसाल्यामध्ये मिक्स करायचं। आता याच्यामध्ये ना वांगी टाकून घ्यायची। एक करून सर्व वांगे टाकून घेऊ आणि वांग्याला ना मसाल्यामध्ये असं परतो याच्यामध्ये असं मिक्स करू। असं छान मिक्स झालं ना तर याच्यावर ना झाकण ठेवून ना 2 ते 3 मिनिटं ना वांग्याला चांगलं वाफवून घेऊ आपण।
आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया. वांगे ना छान परतळलेले आहे बघा. आता याच्यामध्ये ना अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि वांग्याला ना थोडं मीठ ना याच्यामध्ये परतून घेऊ. असं परतून घ्यायचं. तर नाही मी 1.5 ग्लास पाणी गरम केलेलं आहे. ते वांग्यामध्ये वांगे शिजण्यासाठी टाकून घ्यायचं आणि वांग्यामध्ये ना पाणी गार टाकायचं नाही, गरम करून टाकायचं. वांग्याला ना वांगी लवकर शिजताना आणि वांग्याची चव पण ना छान येते. आता वांग्यावर ना झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर ना हे वांगे ना 10 ते 15 मिनिटे शिजून घ्यायची आहेत. आता झाकण काढून बघूया वांगे शिजली आहेत का नाही ती. वांगी छान शिजलेली आहेत. अशा प्रकारे वांग्याचं भरीत तयार आहे. तरी पण देखील छान आलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि याला थंड करून एका डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा आणि हां सर्वात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.